या व्हिडिओतून आज आपण सातपुडा व त्याच्या पायथ्याची जंगलं इत्यादी ठिकाणी आढळणाऱ्या वृक्षपाकोळी कुळातील आपल्या भागातील एकमेव क्रिस्टेड ट्रीस्विफ्ट या पक्षी प्रजातीची माहिती घेणार आहोत. हे पक्षी छायाचित्रणासाठी अवघड मानले जातात, कारण दिवसातील बहुतेक वेळ ते आकाशात उंचावर उडत असतात किंवा उंच झाडांच्या शेंड्यांवर बसलेले आढळून येतात. क्रिस्टेड ट्रीस्विफ्ट, शास्त्रीय नाव हेमिप्रोक्ने कोरोनॅटा, मराठी नाव वृक्षपाकोळी. मध्य भारतातील पानझडी वनांमध्ये तसेच डोंगर पायथ्यांशी सामान्यपणे आढळणारी हेमिप्रोक्निडी कुळातील एकमेव पक्षी प्रजाती. हे पक्षी प्रामुख्याने जंगलांमध्ये छोट्या थव्यांमध्ये आढळून येतात. उडताना यांचा मोठा आकार, लांब सडपातळ शरीरयष्टी, लांब टोकदार शेपटीचे पंख, पोटाकडील फिकट बाजू यामुळे सहज ओळखले जातात. नर वरील बाजूस निळसर राखाडी, गाल लाल व उभट तुरा. मादी पूर्ण गडद राखाडी. मादीच्या गालावर नराप्रमाणे लाल रंग नसतो. हे पक्षी उंच झाडांवर, विशेषतः पर्णहीन झाडांवर तसेच विजेच्या तारांवर सकाळी मोठ्या संख्येने बसलेले आढळून येतात. हवेत उडताना तसेच मोक्याच्या ठिकाणी बसलेले असताना हे पक्षी सतत आवाज करत असतात. यांचे खाद्य मुख्यत्वे माशा, मुंग्या, वाळवी तसेच इतर छोटे उडणारे कीटक. खाद्य मुख्यत्वे हवेतल्या हवेत मिळवले जाते. क्रिस्टेड ट्रीस्विफ्टचा विणीचा हंगाम डिसेंबर ते जुलै किंवा स्थानपरत्वे भिन्न असतो. यांचे घरटे अत्यंत छोटे, उथळ, झाडाची साल, पिसं व पक्ष्यांची लाळ वापरून तयार केलेले असते. फांदीच्या वरच्या बाजूस घरटे चिकटवलेले असते. जमिनीवरून घरटे दिसणे तसेच शोधणे अगदीच अशक्यप्राय. घरट्यात एकच अंडे घातले जाते. अशा प्रकारे पुढची पिढी जन्मास घालण्यासाठी तजवीज केली जाते.